नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहोत स्टँडर्ड 6चा सायन्सचा चॅप्टर सबस्टन्सेस इन डेली यूज. तर ह्याचं एक्सरसाइजचा फर्स्ट पार्ट आज आपण घेऊन आलो आहोत. तर चला तर मग आपण याला सुरुवात करूयात. त्याचा क्वेश्चन फर्स्ट आहे, फिलिंग द ब्लँक्स युजिंग प्रॉपर वर्क्स. योग्य शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. तर ह्याच्यातला क्वेश्चन ए आहे, रबर मेड बाय वल्कनायझेशन इज अ डॅश मटेरियल. वल्कनायझेशन मध्ये तयार होणारे रबर डॅश पदार्थ आहे. तर आता याचा आन्सर काय येणार? रबर मेड बाय वल्कनायझेशन इज अ हार्ड मटेरियल. याचा आन्सर आहे हार्ड. क्वेश्चन बी, मॅन मेड मटेरियल्स आर मेड बाय डॅश नॅचरल मटेरियल्स. नैसर्गिक पदार्थावर डॅश करून मानवनिर्मित पदार्थ तयार केले जातात. तर आता याचा आन्सर काय येणार? मॅनमेड मटेरियल्स आर मेड बाय प्रोसेसिंग नॅचरल मटेरियल्स, म्हणजे प्रक्रिया करून ते तयार केले जातात. आता क्वेश्चन सी, डॅश थ्रेड वॉज डेव्हलप सायमल्टेनियसली इन न्यूयॉर्क अँड लंडन. न्यूयॉर्क व लंडन येथे डॅश हा कृत्रिम धागा तयार झाला. तर आता याचा आन्सर काय येणार? तर याचा आन्सर येणार, नायलॉन थ्रेड वॉज डेव्हलप सायमल्टेनियसली इन न्यूयॉर्क अँड लंडन. आता क्वेश्चन डी आहे, रेयॉन इज ऑल्सो नोन ॲज डॅश. तर रेयॉनला काय म्हटलं जातं बरं? तर याचा आन्सर असं येणार, रेयॉन इज ऑल्सो नोन ॲज सिंथेटिक सिल्क. आता क्वेश्चन 2, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर यातला क्वेश्चन ए आहे, वाय डिड द नीड फॉर मॅन मेड मटेरियल्स अराइज. मानवनिर्मित पदार्थाची गरज का निर्माण झाली? तर म्हणजे काय? तर सतत नवीन गोष्टींचा शोध घेणे, जीवन अधिक सुखकर करण्याचा प्रयत्न करणे हा मानवाचा स्वभाव आहे. अशाच धडपडीतून मानवाने काही नैसर्गिक पदार्थाचा वापर करण्याबरोबरच त्यावर प्रोसेसिंग करून नवीन पदार्थ तयार केले. असे काही पदार्थ वापरायला अधिक सोयीचे किंवा कमी खर्चात मुबलक प्रमाणात मिळू शकणारे असल्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होऊ लागला. आणि मग अशातच मानवनिर्मित पदार्थाची संख्या खूप मोठी आहे. त्याचा आन्सर काय येणार? द नीड फॉर मॅनमेड मटेरियल्स अराइज ड्यू टू द फॉलोइंग रिझन. टू मीट नीड्स ऑफ अन इन्क्रीजिंग पॉप्युलेशन, ह्युमन नेचर टू ट्राय to make life more comfortable. They can be made available in plenty at a low cost. The reserve of natural substances is decreasing. आता क्वेश्चन बी, which are the natural materials obtained from plant and animals. निसर्गातून कोणकोणते वनस्पतीजन्य आणि प्राणीजन्य पदार्थ मिळतात. तर कोणकोणत्या वनस्पतीकडून आणि प्राण्यांकडून आपल्याला मटेरियल्स, नॅचरल मटेरियल्स मिळतात बरं? तर त्यातमध्ये आहे ज्यूट आहे, वूल आहे, लेदर आहे, सिल्क आहे. तर याचं आन्सर काय येणार? लेदर, ज्यूट, वूल, कॉटन, सिल्क आर द नॅचरल सबस्टन्सेस ऑब्टेन्ड फ्रॉम प्लांट्स अँड ॲनिमल्स. आता क्वेश्चन सी आहे, व्हॉट इज द वल्कनायझेशन. वल्कनायझेशन म्हणजे काय? आता वल्कनायझेशन म्हणजे काय? तर या पद्धतीमध्ये रबर गंधकाबरोबर 3-4 तास तापवले जाते. रबराला कठीणपणा आणण्यासाठी त्यामध्ये गंधक मिसळावे लागते. ज्या कामासाठी रबर उपयोगात आणायचे आहे त्यानुसार गंधकाचे प्रमाण ठरते. खोड रबर, रबराचे चेंडू, रबराची खेळणी यामध्ये कमी अधिक प्रमाणात गंधक मिसळलेले असते. रबर बँड्समध्ये अधिक थोडे गंधक मिसळलेले असते. म्हणजे त्याचा आन्सर असा येणार, वल्कनायझेशन इज द प्रोसेस इन विच रबर इज हिटेड विथ सल्फर फॉर 3 to 4 hours. Sulfur is mixed to give hardness to rubber. The proportion of sulfur depends on the purpose for which the rubber is to be used. Question D. Which natural material are used to obtain fibers? नैसर्गिकरित्या कोणत्या पदार्थापासून धागे मिळतात? म्हणजे कॉटन, वूड पल्प आणि खूप सारे हायड्रोकार्बन्स जे मिनरल आणि ऑइल्समधून मिळतात. तर त्याचाच उपयोग फायबर्स बनवण्यासाठी होतो. म्हणजेच काय? तर कॉटन, वूड पल्प अँड व्हेरियस हायड्रोकार्बन्स ऑब्टेन फ्रॉम मिनरल्स अँड ऑइल्स आर यूज टू ऑब्टेन फायबर्स. हे याचं आन्सर आहे. आता क्वेश्चन 3 आहे, व्हॉट आर वी युज्ड फॉर. आमचे उपयोग काय आहेत? तर याचा क्वेश्चन ए आहे, सॉईल. तर आता सॉईलचा उपयोग काय होतो? तर संपूर्णपणे प्लांट लाईफला याचा सपोर्ट होतो. त्याचप्रमाणे जेवढे पण लिव्हिंग थिंग्स आहेत, ऑल लिव्हिंग थिंग्सला इनडायरेक्टली सॉईलचा सपोर्ट होतो.
त्यानंतर काही मातीची भांडी बनवण्यासाठी सुद्धा सॉईलचा उपयोग होऊ शकतो. तर याचं आन्सर आहे इट सपोर्ट्स प्लांट लाईफ अँड हेन्स इनडायरेक्टली सपोर्ट्स ऑल लिव्हिंग थिंग्स. इट इज यूज फॉर मेकिंग क्ले पॉट, युटेन्सिल्स, ब्रिक्स एक्सेट्रा. नंतर क्वेश्चन 2 आहे वूड. आता लाकूड ह्याचा उपयोग काय होतो, तर पेपर इंडस्ट्रीमध्ये याचा उपयोग होतो. त्यानंतर फर्निचर बनवण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग होतो. तर याचं आन्सर काय येणार, इट इज यूज्ड इन पेपर इंडस्ट्री. इट इज ऑल्सो यूज टू मेक अ फर्निचर. आता थर्ड आहे नायलॉन. तर नायलॉनचा उपयोग काय होतो, तर क्लॉथ्स बनवण्यासाठी होतो, फिशिंग नेट्स बनवण्यासाठी होतो, रोप बनवण्यासाठी होतो. तर ह्याचं आन्सर काय येणार, इट इज यूज टू मॅन्युफॅक्चर क्लोथ्स, फिशिंग नेट्स, रोप्स एक्सेट्रा. आता 4 आहे पेपर. आता पेपरचा यूज कशासाठी होतो, तर आपल्याला माहीतच आहे, टेक्स्ट बुक बनवण्यासाठी, नोटबुक्स बनवण्यासाठी, करन्सी नोट्स ज्या असतात त्या बनवण्यासाठी होतो. तर याचा आन्सर आहे इट इज यूज इन अवर टेक्स्ट बुक, नोटबुक्स, करन्सी नोट्स एक्सेट्रा. आता क्वेश्चन 5 आहे रबर. आता रबराचा उपयोग काय होतो, तर आपल्याला इरेझर आपल्याला माहिती आहे, इरेझर बनवण्यासाठी सुद्धा रबराचा उपयोग होतो. टायर्स असतात गाड्यांचे त्याच्यासाठी होतो. रबर टॉईज असतात, काही रबर बँड्स असतात ते बनवण्यासाठी रबराचा उपयोग होतो. तर याचा आन्सर काय येणार, इट इज यूज इन द मॅन्युफॅक्चर ऑफ इरेझर्स, टायर्स, रबर टॉईज, रबर बँड्स एक्सेट्रा. आता क्वेश्चन 4 आहे हाऊ इज पेपर मॅन्युफॅक्चर्ड, राईट इन युअर ओन वर्ड्स. कागद निर्मिती कशी केली जाते ते तुमच्या शब्दात लिहा. तर आता कागद कसा तयार होतो, तर कागद बनवण्यासाठी पाईनसारखे जे सूचीपर्णी प्लांट आहेत त्यांचा उपयोग होतो. आणि मग या प्लांटच्या लाकडाच्या ओंडक्याची साल काढून त्यांचे बारीक तुकडे करतात. आणि हे तुकडे आणि विशिष्ट रसायने यांचे मिश्रण बराच काळ भिजत ठेवले जाते. त्यामुळे त्याचा लगदा तयार होतो. आणि रासायनांची प्रक्रिया झाल्यास लाकडाच्या लगद्यातील तंतुमय पदार्थ वेगळे होतात. त्यामध्ये काही रंगद्रव्य मिसळली जातात आणि रोलर्समधून लाटलेला लगदा पुढे होऊन कोरडा झाल्यावर कागदाच्या रूपात गुंडाळला जातो. कागद आणि झाडे यांचा जवळचा संबंध आहे, म्हणून झाडे वाचवण्यासाठी कागद वाचवणे गरजेचे आहे. तर याचं आन्सर काय येणार, कोनिफेरस ट्रीज लाईक पाईन ट्रीज आर यूज टू मेक पेपर. The bark of long of these trees is first removed and wood is broken into small pieces. The mixture of these pieces with some chemicals is kept soaked for a long time to form pulp. On completion of chemical process, fibrous substances from wood pulp are separated and some dyes are added. The pulp is then passed through roller, dried to form paper and finally wound on reels. तर अशा प्रकारे आपण इथे क्वेश्चन आन्सर सॉल्व केलेला आहेत आणि आपला एक्सरसाइजचा फर्स्ट पार्ट इथे आपण संपवलेला आहे. तर सेकंड पार्ट आपण लवकरच घेऊन येऊयात. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.